अचानक आम्ही या एका वॉटरफॉल जवळ थांबलेलो आहोत. जे पाठीमागे वॉटरफॉल दिसत आहे सावित्री नदी वॉटरफॉल आहे. जवळ हे जे मुंबई गोवा हायवेच्या बाजूला आहे. आम्ही महाडवरून एक ब्लॉक सुटून जात होतो तो आम्ही या पॉईंटला आलो आहोत. महाडच्या जवळ आहे 1 किलोमीटरवर. चला जाऊन ब्लॉक बघूया. ब्लॉक बघा चला वॉटरफॉल कडे जाऊ. नाही पहिले आधी ना भाऊ आमचं समोर हॉटेल आहे बर्थडे बॉय दावत देणार आहे. आधी दावतचा मजा घेऊ. आपल्याला नाही तुम्ही तिकडे या. अबे एमएनसी मध्ये जॉब करतो. हे एमएनसी मध्ये जॉब 5 लाख करणारे package लोक आहे. असे बोलतात. ज्यांचा आता जॉब आहे अशा हॉटेलमध्ये 5 लाखाचं पॅकेज आहे त्याला तरी तो पार्टी देईना झालाय बर्थडे. आपली गरीबी नका दाखवू भाई ब्लॉग मध्ये.
अजून माझे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मग रोजची व्हिडिओ ब्लॉगची. आता मी आहे कोकणामध्ये आणि कोकणाला पुन्हा एक्सप्लोर करणार आहे. तुम्ही गोव्याला जायचं आता जाण्यासाठी पाऊस होत आहे. बाय बाय, टेक केअर.